बघ बघ कसलो अभंग म्हटले ते देसाईंच्या बारक्या पोरग्या कसलो आवाज लागता रे त्याचो एक नंबर. देसाईंचो बारको पोरगो बबलू रे तो. हा तोच तो बबलू. आत्ता ह्या काही मरे तो भारी म्हटल्यान मरे. आणि काल चतुर्थे अरे बारके येते त्या पोरांनी अभंग म्हटले. माका माहित ना गणेश चतुर्थी काय केला ता लाच काढी तोंडार कुई भजना गेलो या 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 उसी खाऊ घ्या तुम्ही भजन का तुमच्यान जमाचं ना असे मरे तोंडार लाच काढतात मरे. लाज मरे गोष्टी. आता अभंग म्हणांग गेलो तर आवाज लागणार ना वरचो पच्या फोडलो आवाजच चढणार ना वरती. आवाजच येणार ना तोंडातून बाहेर. करूया काय ह्याच्याकडे आता शिकल्याशिवाय काय पर्याय ना रे भजन. शिकंग जाय म्हणता होय जातलंय कोणाकडे. जातलंय म्हटलं ते नाईक मास्तर मस्त शिकवतात मरे. होय ना भारी शिकवतात ते. भारी शिकयता. हो मस्त शिकवता म्हणता. काय करूया जाऊया का. विकास हा ना विकास हा. तो त्यांच्याकडे जाता आता तो जायला असतो ते काही विचार बरे आणि मग माझ्या घरात माझ्या घरात तुला अरे आम्ही भजनात जाऊ होतो रे शिकत जातो. चला नको त्याच्या बरोबर आणि इकडे मला तुला धुमशा ना ह्याच वाटेन मरे तो विकास जाता कळला मा. तो इलो ना त्या काय विचारूया सारखे आधी. पण तो शिकयतलो मग बरं व्यवस्थित आमका काय माहित ना रे. हेरशी आमची लॉग लाचच काढतो तू शिकान तरी काहीतरी म्हणा गावात ना. बघूया आता रवलो खोय पण येतलो आता येतलो मग तो इलो सारखे विचारूया वाईज घराकडे जाऊ नये आणि 1-2 तासांनी मग पाठसूनच जाऊया त्याच्या. चला जाऊया. विकास अडे रे काय रे जरा अरे जाऊया माका बेगीन सांग काय ता. कडे त्या नाईक मास्तरांकडे शिकांग आता. होय होय नाही अरे ऐक तरी तो बरोबर शिकायचा. अरे बरो मला 10 पासून वरती आहे मरे ताज आपला 10 बढायतोय तो काय मेलो मती मन कसं होय तर बघ 10 तिरकीट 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 मस्त मरे. बघ मरे जबरदस्त एक नंबर. हा 10 तिरकीट दिन 10 तर मी जातो मला बेगीन जातो रे मी माका जावा. आम्ही काय करूया कसला म्हणून दाखवायला बघला 10 तिथे आम्ही मरे घरात जाऊया मस्त वेगळी वाईज ह्या करून काहीतरी भाकरी वगैरे खाऊन सोमते हवे. तो आता रोकडे नको जाऊ मग जाऊया. मग 1 तासानं जाऊया.
अभंग जालो बरो आता तो साधारण पण होय तसं सांग ना म्हाका प्रॅक्टीस मरे तुमका करून सांगतो हा ती अरे लक्ष खंय तुझं सांगलेला तुमका कळना ना प्रॅक्टिस बिक्टीस काय ना तुमची साधारण अजूनही प्रॅक्टिसच करतात तुम्ही चालला काय तुमचा अरे प्रॅक्टिस करा घराकडे बसते बसतात ते आणि विकास तुझं चालला काय आता अरे मोबाईलला सर या खडे ताळ घालायचं लक्ष फावडे डोबो हा नालाय खुसलो सांगलेला कळना ना आता अरे रियाजार लक्ष द्या आणि तुम्ही दोघे रे काय वाजयता आता सारख्या करा मरे ती प्रॅक्टिस ती कुईच्या खडे घालता आणि वाजयता सर ऐका हो पहिल्यापासून आमका दोघांका योग महिनो बरोबर गावाचा ना कित्याक रे काय आला तुमचा परीक्षा असा आमची अभ्यास करू आमका परीक्षा आहे तुमची चला योग महिनोभर तरी आमका योग गावाचा ना चला बरा चला तर तुम्ही आणि प्रॅक्टिस करा परीक्षा आल्यानंतर ती कंटिन्यू प्रॅक्टिस आल्या तरी हात मारीत राहा ते सगळा विषय असं चला तर बरा महिन्यानंतर या तुम्ही बरा चला विकास हा. ती आहे पुढे येत अरे काय आला सांग तरी अरे काय सांगतलंय त्या नुसती मास्तराची किरकिर ह्याच वाजे आणि त्याच वाजे दिवसभर याकच सांगत राहता बरा केले ती मगाशी नाटक केलं का बसता परीक्षेचा म्हणा ता जाऊनी आम्ही खंयतरी लांब जाऊया पळाया खंयतरी लांब तरी होय होय बाहेरच खंय तरी राहूया कॉलेज घेऊया आणि मस्त ॲडमिशन करूया आणि थंयसर हॉस्टेलात रावल्यार बरा ह्याच्यामुळे आम्ही लागलो आल्या शाप आम्ही मॅट जातलो त्यामुळे खंयतरी बाबा लांब जाऊया घानगडी धन ते मोबाईलची पिशेपणा खुळेपणा आहात बा ती सोडून दे समजला मा आणि जरा लक्ष दे आणि जरा प्रॅक्टिस कर मरे ती ते काय दोघंही ना आहात आता फाल्यापासून ती असं होईल माहिती मा तुका येऊ फाल्यापासून सलग आणि लक्ष दे जरा ते मोबाईलला नुसतं राहू नको जरा काय लागलं तर आमचा असतात ता मारल्यात ता लागलात ता मस्ती करते मरे ती लक्ष दे मरे तू लक्ष दिल्याशिवाय येवता ना आता बसता येणार ना ते बरोबर रियाज करूचो लागता डायरेक्ट येणार ना पुढ्यात पडणार ना आणि जरा लक्ष दे फाल्यापासून येतोय माझे सकाळचो हां आणि एक काम कर आता सगळं बंद कर मी जरा जातो सगळं असं व्यवस्थित ठेव समजलं मग आणि ये फाल्यापासून हां आणि ह्या दौडो कर नका होय काय दिलं मी तुका का धात पीठ तर वाजाय मरे तर अजूनही वहीत घेतोय मरे ती हाती सारख्या वाजे प्रॅक्टिस करते त्याची काय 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 वाजत आणि हत कित्याक खाजोंक ठेवला ती वाकडी तिकडी बोटा किती रे जाता तुझी सरळ मार मरे 10 तिट्ट 10 तिट्ट 10 तिट्ट जोग ना काय रे त्या हात चलणार ना ते तुझे कापतात किती ते हात वाकडे तिकडे आता बहुतेक काय घालून नसेल घराकडे हा सारख्या घे लक्ष ठेव जरा कॉन्सन्ट्रेशन राहा त्याच्या मास्तर मास्तर नमस्कार शिकायचं होतं काय गायन शिका हो पेटी आणि गायन शिकायचं. या बसा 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 रे नवीन काय रे मी काय म्हटलं काय नाही पेटी शिकायची होती. गायन गायन पेटी गायन शिका नमस्कार करतो पहिले आम्ही संस्कार बरे दिसतात तुम्ही बरोबर आले 8 दिवस 15 दिवस झाले 15 दिवस वाजा येतात 15 दिवस झाले त्याचा ह्याच चालू आठवून टुणा अजून तिट्ट द्यायच्या तिट्ट्यावर जायना ना पुढे आमचं ना ना म्हणजे लागतात तसे आम्ही म्हणतो हो, आमचं. फक्त वरचे आवड स्वर बी हा मा तुमका आवड आवड हा मा. आवड मरणाची आवड फक्त वरचे स्वर आमच्या बाहेर लागणार नाही. वरचे वरच्या सरांची प्रॅक्टिस करून घ्या काय जमता मग तुमका गांग बी जमता हो, जमता. भजनात बी बसतात तुम्ही भजनात डेली आम्ही असतो दर भजना उसवी बी अरे पेटा खाऊचे का तरी पहिले मला तुमचे अरे भजना कोरस बिरस जेव्हा असतात मा पाठसो कोरस म्हटलं
कोरस म्हटलं तुमका आता माहित ना. अरे आता बुवा गांग लागलो ना की पाठसून गातो बघ आम्ही सपोर्ट करतो त्याला. हा पाठ साथ देतोय साथ देतोय ती. पाठसून हा पाठसून म्हणतो तर म्हणतो आम्ही अभंग सुद्धा म्हणतो. अपंग आहे म्हणतात तुम्ही ना. तो वरचा आमचा जरा कसा हा, जरा हल्ला वरचा तुमचा. म्हणून हा, एक काम करा तर योग अभंग येतात म्हणून दाखवा. अभंग खूप येतात तसे. अरे खूप येतात योग खुजले येतात तो म्हणा तुमका तुम्ही डेली काहीतरी म्हणतात तो. कानडा राजा कानडा राजा पण कानडा राजा हा चला ना करा. 1 2 3 कानडा कानडा राजा पंढरीचा खडे चा आणि खडे काय काय करतात काय रे तुम्ही रॉंग टाकितलेला सारखे. हा हे बघ हे माझ्या लक्ष शिका गेल्यात माझ्याकडे तुम्ही लक्ष माझ्यावर द्या. तुम्ही चांगला हा. गुरु तुमचे. हा कळा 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 परत परत पाया पडा नको. एक काम करा मी सांगतो तसं करा. चल. मी तुमका सांगतो आम्ही शिका करू. पहिल्या दिवशी आम्ही साला होय. होय होय तुम्ही कळा सांगता येतात आम्ही ऐकतो. कळलं माका पहिल्या दिवशी साला आणि स्ट्रिक मी असो माका होया तर होया. आम्ही हा. म्हणतो तसं. ओके एक काम करा सारे गम पद नि सा हो. हा. 7 सूर असतात ते. 7 सूर. 7 सूर सात. सारे गम माझ्या पाठून म्हणू शकतात मग हो तुम्ही? तर. होय तर. खूप आम्ही आता खूप म्हणतो हो, पाठसून, म्हणा. पाठसून, हो. सारखे पाठसून म्हणा. आम्ही होय खूप होय होय कळा माका सारखे अरे काहीतरी पद्धत आहे का ते घास करून अंगार येतात ते तो भियालो कोणा घालवतो हा ते तुम्ही गोडी निर्माण जावं ना ते डायरेक्ट तुम्ही आराटात तो भियालो मरे तडे सा म्हटलं सा ते आळवून ये होय आपल्या ह्याच्यातून सा खालती डायरेक्ट आपण वरती उडकी मारायची ना पहिले एक एक पायरी चढायची असतं डायरेक्ट वरती चढला तुम्ही ना मरे तुम्ही सांगशात तसं. हा तर ऐका जर लक्ष द्या डायरेक्ट सांग अंग जात आपलं भियालो म्हणे हो. हा. या. अरे तुझं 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 काय चाव काय चालला काय रे तुम्ही माझा सगळं हलयलात म्हणे मी माझा इसार तुलू असल्याने तुम्ही शिकलं सांगल्यात, आता. हळू हळू सांग ना. आता हळू कसले नग रे एक भेटले माका नेमका आता काय म्हणा शिक तुमका नक्की शिकायचा आमा हो शिकायचा म्हणूनच होईल ना. एक काम करा आता परत एकदा सांगतो जरा लक्ष द्या माझ्याकडे तरच तुम्ही शिकताला रोमांट मध्ये मारतात सगळा निसता चुकला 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 करू आणि शिकताला शिका गेल्यात मग सारखे पद्धतीने शिका मी सांगतो इथं एक एक टकले एक ताब आहात तुम्ही खरंच ह्यो ना आयुष्यात शिकातो ना क्या आणि दिसता बघ रे को होतो बघा रे त्याच्यावर मती मन खो अरे ए, पुरे झाला असा जरा सिरियस घ्या आता दाखव तू तुमका परत एकदा घेऊया आता सांगतो इथं समजलं मा पहिला सा घेऊया मी परत एकदा ओके चला काय चालला पुढे घ्या सारखे म्हणत होते, हा, शिकव माझी टकली आवड जाते काय
लास्टाचो सूर हा तो तरी सारखो घ्या. वरचो सूर हा तुमका आवडतो तो हा. हा. परत माझा तापव नका. हा चला करू. हे गेले खूप बरा आला. एक गेले ते कळ बाबा ती तरी आता सारख्या शिक. हा सोन्या ते गेले ते बरा आला. कटकट होती माझ्या पाठसून. बरा आला एकदा टकली जरा शांत झाली माझी. शिक बाबा सारख्या शिक. हा सारख्या हा 10 तीट बरोबर हा. खय रे ह्यो करण आणि रवलं कंटा आणि हे स्वर रे प पासून पुढे लागणारच ना कंटा. सा रे ग म प दा नारे नारे लागणार. बघलंय मग आवाजच बाहेर पडणार ना पच्या पुढे. कसं तो वर अरे काय कोण म्हणतात बघ सकाळी उठान प्रॅक्टिस करूची. सकाळी उठलो 5 काय सांगतो प्रॅक्टिस करूया म्हटला. अरे शेजारची लोका बंजरी जागी झाली घाडाबाडा करू. ह्या काय चालणार का काय म्हण करत सांग त्या स्वर लागलो का ना. काय ना रे सोर आहे ना आणि कायच ना. पच्या पुढे वरचे स्वर लागणं मुश्किल आहे. मुश्किल तर आणि उसून सोडून तरी जाऊया म्हटलं हो घराकडे येतो लो परत येऊन वरणारो माणूस हो. आणि मास्तर ह्यो गावातलोच झालो मरे. नको आणि सोडू द्या म्हटलं तर सोड. ह्याच्याकडे कंटिन्यू गेलो तर हात पाय डोके आमचे मोडून उडत तर ह्या बघ काय तर दुखता कसं मानेर बी काय आहे, गावात तर उपयोग ना. काय करूया. बघ मरे आता सांग काय तर काय करतलो काय करूया. एक आयडिया कसली स्वर लागतो मरे. हा आणि त्याच्यापासून तावडही सुटतली आपली. तावडीसून सुटतलो म्हणजे तर त्रास जातलो फक्त. त्रास जाऊन मारानी तडे ती कसली ती सांग पहिली. हा त्रास जातलो जाऊन मारानी तडे त्रास काय वाय. या बघ आता 15 दिवस झाले तुमचा खूप ऐकान घेतला मी. आता तुमचे स्वर सारखे लागावय समजला मा. कळला तुमका मा. स्वर लागाच होय लागतो ना. जर स्वर तुमचं लागांक नसलो तुमका माहित हा मा. माहित हा मा. हो आता लागतले बरोबर लागत. हा प पासून सुरुवात करूया वरचे सूर. हा लक्ष द्या आता. घे. वा मस्त स्वर लागतात. एक नंबर लागता स्वर लागता. प्रॅक्टिस बरी केली. आता वरचो सूर हा वरचो सूर डायरेक्ट वरचो. स्वराक स्वर लायले त्यात. वा मस्त शिकायला मस्त सुंदर काय प्रॅक्टिस केली आम्ही. कळलं तर तुझ्या आता रियाजावर माका कळलं. एक नंबर प्रॅक्टिस बरी झाली मग. स्वर तुझे कशी उत्तम लागले. लागले मस्त मस्त स्वर. वा वा प्रॅक्टिस केलं बरं वाटलं. प्रॅक्टिस खूप केली ना. मस्त मस्त बरं अशी होई रियाज होय आपलं समजलं ना. आता हा त्याचे घेऊया. यांनी स्वर लायले तसे लागा होय. हा बघ मनीषान कसे स्वर लायले तसे लागा होय तुझे सूर. मनीषाच्या तर मस्त लागले खरंच. मनीष मस्त लागले सूर तुझे. आता तसे तुझे सूर लागा होय. हा तुमचा आशीर्वाद. आशीर्वाद माझा. ध पासून सुरुवात करतो आपण. चल तुम्ही काय करशात. हा सूर पहिला सूर ध ध वा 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 वा. मनीषाचे लागले बघ सूर आणि तुझे एक नंबर लागले दोघांचे सूर. आता खरंच प्रॅक्टिस केला असते खूप प्रॅक्टिस केली आम्ही. वा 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 शाबास. पुढलं सूर घेऊया आपण. नी
अगदी छान खरंच मस्त एकच एकान एक सूर लागता तुमचा होय का? हो हा, मस्त आता आपण वरचो सूर हा सा वरती हा वरती जाऊया आपण. आता तुम्ही शिकलात खरं आता स्वरांची ओळख झाली तुमका मास्तर आम्ही आता ये हा जाऊ शकता धन्यवाद हा. आम्ही प्रॅक्टिस करतो हा. प्रॅक्टिस करा बरोबर. चालू ठेवा ती हो, practice. चालू ठेवतो बरं अरे ह्यांची सूर लागले कसे काय केलं नाही काय यांच्यानी कमाल बुवा स्वराक सूर लागलो यांचं परफेक्ट तर काय जाऊ नये एकदा हे सुटले आणि मी यांच्या तावडीतून एकदा सुटलो केल्याने बरा केल्याने जाऊ नये तर. माझी गावची पाळी गेली ना की ती हा कर आणि तुझी गावची पाळी गेली की मी हा करतो समजला मग वा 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 मस्त सूर लागतात लागता वा वा वाह क्या बात है वाह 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 आता वरचो सूर हा आपला वरचो सूर डायरेक्ट वरचो वाह वाह लागता वाह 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 मस्त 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 हा वाह क्या बात वाह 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 क्या बात है हाँ, लगता है वाह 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 सा वाह केद्यान काढले चिमटे ती काय बारक्यानं काढलं तरी तुका पहिला सांगलं तरच जातो ना मग लाय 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 बाबा त्याच्या तावडीसून सुटलो तर मोठा मग माझाही दुखतोय बरे लाय रे लाय जास्ती काढून जमून सांगायला एक ना माझी थंड दिसता ना आणखी 8 दिवस गेलो ना आमका दिसता आमच्या बारा येऊचा लागतो हा चल काय नाही ह्याच्यावर भागला चल सबस्क्राईब बी करा समजलं मला नवीन नवीन सबस्क्राईब बी करा आणि ती घंटी पिंटी असते आमचे व्हिडिओ शेअर करा